नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतोय। आपण सध्या लोमेवाडी या ठिकाणी आहे। लोमेवाडी या ठिकाणी हा प्रायोगिक तत्वावरती विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान व्हावं याच्यासाठी हा आठवडी बाजार भरलेला आहे। त्याचबरोबर या ठिकाणी प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत। आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया। या ठिकाणी शिक्षण समितीचे जे काही अध्यक्ष आहेत शकील काजी यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया की हा उद्देश काय आहे याच्या पाठीमागे। उद्देश म्हणजे व्यावहारिक ज्ञान यासाठी आठवडी बाजार भरवलेला आहे हा उपक्रम। आणि दुसरी गोष्ट व्यवहारामध्ये देणं घेणं हे बी समजायला पाहिजे। तिसरी गोष्ट काय सांगायचं लक्षात घ्या। आणि या ठिकाणी सरपंच प्रतिनिधी आहेत सुनील जगताप, यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की खरोखरच याच्या पाठीमागे काय उद्देश आहे। व्यावहारिक ज्ञान मुलांना यावं तर सर्वसमावेशक बाब अशी आहे की विद्यार्थ्यांना या बाबीचं व्यावहारिक ज्ञान यावं आणि भविष्यामध्ये त्यांच्याकडून जो काही हिशोब आहे, आकडेमोड असेल, या सर्व गोष्टी त्यांच्याकडून घडल्या जाव्यात याच्यासाठी असा एक प्रायोगिक तत्वावरती हा बाजार केलेला आहे। आपण या ठिकाणी नमस्कार, मी डॉक्टर उषा बोहिटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लुमेवाडी येथील शिक्षिका आहे। आणि आज आम्ही या ठिकाणी आठवडे बाजार हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला आहे। याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावं आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्यांबरोबरच पालकांचा देखील या ठिकाणी आहे। आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे मुख्याध्यापक आहेत, गावातील प्रतिष्ठित मंडळी आहेत, उस्मानबाई, कमलबाई, आमचे माजी सरपंच, सध्याचे सरपंच सुनील जगताप साहेब आहेत, सय्यद सर आम्हाला कायम मार्गदर्शन करणारे, आणि गावातील अनेक ग्रामस्थांचा आम्हाला कायम वेळोवेळी या गोष्टींना सपोर्ट मिळतोय। आणि आज जर तुम्ही सगळ्या बाजाराची फेरी मारली तर तुमच्या लक्षात येईल की विद्यार्थी स्वतःहून ह्या गोष्टीमध्ये एवढा छान सहभाग घेतात, ओरडून भाजीपाला विकतायत किंवा 10 रुपयाला पेंडी, बल्ब घ्या आमचा टिकाऊ बल्ब आहे 100 रुपयाला, ह्या ज्या त्यांच्या उत्स्फूर्त त्यांच्याकडे जो व्यवहार ज्ञान आलेला आहे। तर मुलांना केवळ शिक्षण देऊन उपयोग नाही, तर त्यांना व्यवहारामध्ये त्या शिक्षणाचा उपयोग करता आला पाहिजे। हा आमच्या संपूर्ण शाळेच्या टीमचा, आमचे सर्व शिक्षक या सर्वांनी मिळून आम्ही हा उपक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे। आणि खूप आनंद होतोय की लुमेवाडीसारख्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी आणि अगदी पहिलीच्या मुलांपासून तुमच्या लक्षात येईल की 7वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग आहे। आणि अतिशय उत्तम रीतीने मुलांनी भाजीपाला विकलेला आहे, खाऊ विकलेला आहे, खेळणीचं देखील या ठिकाणी स्टॉल आहे। तुम्ही एक फेरी जर लगावली तर कोणताही खाण्याचे पदार्थ आहेत, अगदी पोहे, बिर्याणी, मसाले भातापासून विद्यार्थ्यांनी तयार करून आणलेले। आणि त्या ज्ञानाचा घरामध्ये, समाजामध्ये, परिसरामध्ये तो विद्यार्थी कितपत उपयोग करत असतो यासाठी आजचा जो हा लुमेवाडी शाळेने अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम राबवलेला आहे तो म्हणजे आठवडी बाजार। मुलाला पुस्तकी ज्ञानापेक्षा दिलेल्या ज्ञानाचा तो व्यवहारात कितपत उपयोग करतो ह्याची एक आजच्या चांगल्या प्रकारे एक या ठिकाणी परीक्षा आहे। मुलांना जगद्गुरू तुकोबऱ्या सुद्धा म्हणतात, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे। नुसतं पुस्तकी ज्ञान घेण्यापेक्षा या मुलाला तो घेतलेला जो ज्ञान आहे त्या ज्ञानाचा सध्या जीवनामध्ये वापर करणं यासाठी आजचा अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आहे। पिंपरी केंद्रातील बावडा बीटमधील सर्व शिक्षक या ठिकाणी सहभागी झाले, त्याबद्दल सर्वांचं मी खूप खूप असं आभार मानतो। आणि माझं या बाजाराबद्दल, आठवडी बाजाराबद्दल एक माझं छोटंसं मनोगत संपवतो। रामकृष्ण हरी। यानंतर जयप्रकाश कांबळे प्राथमिक शिक्षक आहेत, यांची आपण याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊया। नमस्कार, या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लुमेवाडीच्या वतीने जो भव्य दिव्य अशा स्वरूपाचा आनंदी बाजार भरलेला आहे, या आनंदी बाजाराच्या निमित्ताने आपल्या आजूबाजूच्या शाळेतील शिक्षक हे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत। जी नरसिंगपूरची शाळा आहे, एक दैदीप्यमान कारकीर्द लाभलेली एक शाळा आहे। आदरणीय मुख्याध्यापक चव्हाण सरांच्या माध्यमातून आणि बाकीच्या सर्व शिक्षकांच्या माध्यमामधून विविध प्रकारचे उपक्रम राबवणारी उपक्रमशील अशा स्वरूपाची शाळा आहे। या शाळेचं यश हे तालुका स्तरापासून जिल्हा स्तरापर्यंत अगदी सर्व प्रकारे नावाजलेली अशा स्वरूपाची शाळा आणि एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून ह्या आनंदी बाजार जो आपण पाहतोय, हा आनंदी बाजार या ठिकाणी त्यांनी भरवलेला आहे। एक मुलांना व्यवहार ज्ञान समजलं पाहिजे, आलं पाहिजे, एक बार्गेनिंग आलं पाहिजे, लहान मोठ्या वस्तू आपल्या विकता आल्या पाहिजेत, दुसऱ्याच्या वस्तू कमी भावाने जास्त भावाने खरेदी करत असताना त्यांना एक व्यवहार ज्ञान समजलं पाहिजे, अशा स्वरूपाचं एक आनंदी बाजाराच्या माध्यमामधून यांचं नियोजन होतं। आणि आपण पाहू शकतो की ह्या गर्दीबरोबर जे आहे
ही उपस्थित असलेले म्हणजे गावातल्या लोकांचा जो रिस्पॉन्स आहे, आजूबाजूच्या गावातल्या लोकांचा जो रिस्पॉन्स आहे, पालकांचा रिस्पॉन्स आहे, यावरून ह्या आनंदी बाजाराचं यश जे आहे ते यश आपण उल्लेखनीय आहे असं स्वरूपाचं समजू शकतो. तर अशा प्रकारे हा आनंदी बाजार लुमेवाडीच्या या मस्जिदीच्या समोर या ठिकाणी दर्ग्याच्या समोर भरलेला आहे. तर खरोखरच विद्यार्थ्यांमध्ये उपजत गुण आणि त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये हे व्यावहारिक ज्ञान उपयोगी पडेल. वंचित न्यूज मीडियासाठी मी सतीश जगताप, इंदापूर.